नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओ लेक्चरमध्ये. ह्या लेक्चरमध्ये आपण वेक्टरचे जेईचे काही PYQs बघणार आहेत. ओके, तर चला काही स्टार्ट करूयात. तर पहिला प्रश्न, टू पार्टिकल्स आर लोकेटेड ॲट इक्वल डिस्टन्स फ्रॉम द ओरिजिन. द पोझिशन वेक्टर ऑफ दोज आर रिप्रेझेंटेड बाय ए वेक्टर अँड बी वेक्टर रिस्पेक्टिव्हली. इफ बोथ द वेक्टर्स आर ॲट द राईट अँगल टू इच अदर, द व्हॅल्यू ऑफ एन इनव्हर्स इज. ठीक आहे, दोन वेक्टर्स दिले आहे. पहिले तर बघा रे आपल्याला वेक्टर ए, that is 2i cap plus 3nj cap plus 2k cap, आणि बी वेक्टर आहे इट इज 2i cap minus 2j cap plus 4pk cap. ओके, आता काय म्हटलं आहे की टू पार्टिकल्स आर लोकेटेड ॲट इक्वल डिस्टन्सला लोकेटेड आहे. इट मीन्स हे जे पोझिशन वेक्टर आहे, ठीक आहे, हे दोन्ही पोझिशन वेक्टरचं मॅग्निट्यूड काय असायला पाहिजे, सेम असायला पाहिजे. म्हणजे आपण असं म्हणू शकतो की मॅग्निट्यूड ऑफ ए वेक्टर इज इक्वल्स टू वॉट, मॅग्निट्यूड ऑफ बी वेक्टर. ओके, सो देअरफॉर मॅग्निट्यूड ऑफ ए वेक्टर कसं काढणार, अंडर रूट ऑफ दिस इज 2 स्क्वेअर 4 प्लस 9n स्क्वेअर प्लस 4 विच इज इक्वल्स टू दिस इज अंडर रूट ऑफ 2 स्क्वेअर 4 plus 4 and this is 16p square, right? So square root cancel, so this is 8 plus 9n square which is equals to 8 plus 16p square. Okay, so this 8 will get cancelled, so n square upon किंवा n square ची जी value आहे रे which is 16 upon 9p square. Okay, so therefore we can say आपल्याला इथे एन इनव्हर्सची व्हॅल्यू काढायची, तर आपण पीच्या टर्म्समध्ये याचा आन्सर काढू. सो पी स्क्वेअर विच इज इक्वल्स टू 9/16 स्क्वेअर. ओके, सो देअरफॉर पी विल बी इक्वल्स टू प्लस और मायनस 3/4 n. ठीक आहे, तर आता पीची व्हॅल्यू आली आपली काय, एक प्लस और मायनस 3/4 n. ठीक आहे, आता हे जे व्हॅल्यू आहे हे व्हॅल्यू आपण यूज करणार, कशामध्ये यूज करणार, कारण दुसरी कंडिशन बघा काय म्हटलं आहे, इफ बोथ द वेक्टर्स आर राईट अँगल टू इच अदर. बोथ द वेक्टर्स आर राईट अँगल टू इच अदर म्हणजे काय रे, दोन्ही वेक्टरचा डॉट प्रोडक्ट काय असायला पाहिजे, ए वेक्टर डॉट बी काय असायला पाहिजे, 0. ठीक आहे, सो दिस इज 2 × 2 दॅट इज 4. ओके, दिस 3n minus 2 that is minus 6n, this 2 into 4p, so it is plus 8p is equals to what रे, 0. ठीक आहे, आता इथे व्हॅल्यू पुट करून बघू. पहिले आपण p ची व्हॅल्यू 3/4 पुट करून बघू. सो 4 minus 6n plus 8p ची व्हॅल्यू काय, 3/4. सो दिस इज 2 जा, सो दिस 2 × 3 6 झालं रे. सो विच इज इक्वल्स टू, आणि इथे n पण येणार. ओके, सो देअरफॉर इथे बघा काय येत आहे, 4 minus 6n प्लस 6n येत आहे इक्वल्स टू 0, म्हणजे हे तर कॅन्सल झालं. ठीक आहे, मग आपण आता पीची व्हॅल्यू -3/4 टाइम्स एन पुट करून बघू ह्या इक्वेशनमध्ये. ओके, तर इथे 4 minus 6n हे काय प्लस 8, पीची व्हॅल्यू काय -3/4, तर इथे बनेल मायनस इंटू 3/4 टाइम्स n विच इज इक्वल्स टू वॉट रे, 0. दिस इज 2 जा, सो 4 minus -6n minus 12n which is equals to 0. Therefore 12n which is equals to -4, so n will be equals to what ray, n will be equals to 4/12 which is 1/3. so therefore आपल्याला इथे n inverse ची व्हॅल्यू विचारली आहे, that is n raised to power -1 is what, 3. okay, so correct answer of this question is 3. next question, the resultant of two vectors a and b is perpendicular to a and its magnitude is half that of b. The angle between vector a and b is. ओके, तर ह्या क्वेश्चनमध्ये आपल्याला दोन वेक्टर्स दिले आहे रे, आणि त्याचं जे रिझल्टंट आहे ते एला परपेंडिक्युलर आहे. ओके, सपोज इफ आय एम कन्सिडरिंग दिस इज वेक्टर ए अँड दिस इज वेक्टर बी, या दोघांचं जे रिझल्टंट आहे हा वेक्टर बी, या दोघांचं जे रिझल्टंट आहे आर वेक्टर विच इज परपेंडिक्युलर टू व्हॉट, ए वेक्टर. द अँगल बिटवीन वेक्टर ए अँड बी इज. ठीक आहे, तर हा अँगल तर 90 डिग्री आहे. हा जर अँगल मी थिटा कन्सिडर केला, इथे बघा दुसरी कंडिशन काय, अँड इट्स मॅग्निट्यूड इज हाफ दॅट ऑफ बी, म्हणजे जे रिझल्टंट वेक्टर आहे, रिझल्टंट वेक्टरचं जे मॅग्निट्यूड आहे दॅट इज हाफ ऑफ द रिझल्टंट ऑफ बी. ठीक आहे, अशी काहीतरी कंडिशन आपल्याला दिली आहे. सो आता बघा रे,
इथे जर मी एक ट्रायंगल बनवलं, राईट, सो कॉस थिटाची व्हॅल्यू काय येणार? cos theta will be equals to what? It is cos theta will be equals to adjacent upon hypotenuse, बरोबर. तर adjacent इथे किती आहे? Magnitude of r. Hypotenuse इथे किती आहे? Magnitude of b. Okay, so what is r? It is magnitude of b divided by 2 divided by magnitude of b. So this will get cancelled. So cos theta is equals to 1 by 2 येत आहे रे. Therefore theta ची व्हॅल्यू किती येणार? 30 डिग्री, बरोबर. सॉरी थीटाची व्हॅल्यू किती येणार? 60 डिग्री, राईट. थीटा इज 60 डिग्री. आता थीटा जर 60 डिग्री असेल, सो हा अँगल झाला आपला 60 डिग्री आणि हा 90 आहे. तर कम्प्लीट अँगल आपल्याला विचारलं आहे बघा. क्वेश्चनमध्ये आपल्याला ए आणि बी मधला अँगल विचारला आहे. हा किती बनेल? 150 डिग्री. सो 150 डिग्री इज द करेक्ट आन्सर ऑफ दिस क्वेश्चन. ओके, नेक्स्ट क्वेश्चन. Next question, if A and B are the two vectors makes an angle cos inverse of this with each other, then this is the condition where this is given the integer value of n is. ठीक आहे. तर इथे बघा आपल्याला कॉस थीटाची जी व्हॅल्यू आहे रे, ओके, अँगल जो आपल्याला दिला आहे तो किती आहे? 5/9 आहे, राईट. आणि आपल्याकडे जे कंडिशन आहे दॅट इज मॅग्निट्यूड ऑफ ए वेक्टर प्लस बी वेक्टर is equals to under root 2 times magnitude of a vector minus b vector. ठीक आहे. सो आता याचा मॅग्निट्यूड फॉर्म्युला अंडर रूट ऑफ ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर प्लस 2ab कॉस थिटा इज इक्वल्स टू अंडर रूट 2. ओके, आणि याचं मॅग्निट्यूड येणार ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर मायनस 2ab कॉस थिटा. ठीक आहे. तर स्क्वेअरिंग जर केलं तर हे निघून जाईल. सो इट इज ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर प्लस 2ab कॉस थिटा विच इज इक्वल्स टू 2 टाइम्स ए स्क्वेअर प्लस 2 टाइम्स बी स्क्वेअर मायनस 4 टाइम्स ए बी कॉस थिटा, राईट. सो देअर फोर इथे बघा एक ए स्क्वेअर कॅन्सल, एक बी स्क्वेअर कॅन्सल. सो दिस विल बिकम, हे जर इकडे आलं तर हे बनून जाईल 6ab कॉस थिटा विच इज इक्वल्स टू ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर. ठीक आहे, अशी काहीतरी व्हॅल्यू येते आपल्याला, इक्वेशन येत आहे. आता मॅग्निट्यूड ऑफ ए बघा इथे काय म्हटलं आहे, एचं जे मॅग्निट्यूड आहे दॅट इज एन टाइम्स बी. ओके, तर एची व्हॅल्यू आपण एन टाइम्स बी पुट करू शकतो. सो दिस इज 6 टाइम, दिस इज एन इंटू बी. सो इट विल बिकम एन बी स्क्वेअर कॉस थिटा विच इज इक्वल्स टू दिस इज एन स्क्वेअर बी स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर. ओके, सो इथनं जर बी स्क्वेअर आपण कॉमन काढलं तर इथे एन स्क्वेअर प्लस 1 आणि इथे 6n बी स्क्वेअर कॉस थिटाची व्हॅल्यू आहे 5/9. इथे 5/9 पुट करून देऊ रे. बी स्क्वेअर झालं आहे कॅन्सल इथे. ठीक आहे. सो देअर फोर दिस इज 3 जा, दिस इज 2 जा. देअर फोर 2 इंटू 5 दॅट इज 10n विच इज 10n/3 विच इज इक्वल्स टू एन स्क्वेअर प्लस 1. ओके, so this is 3 times n square plus 3 minus 10n equals to 0. ठीक आहे. तर याला आपण 3n स्क्वेअर मायनस 10n प्लस 3 इक्वल्स टू 0 असं लिहू शकतो. ठीक आहे. तर हे क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे. आता याला सॉल्व करायचं आहे. सो दिस इज 9, ते किती आहे -10 ना. सो -1 इंटू -9 इंटू -1. सो देअर फोर दिस इज 3n स्क्वेअर minus 9n minus n plus 3, बरोबर. सो दिस विल बिकम इक्वल्स टू 0. तर इथे जर आपण आता 3n जर कॉमन काढलं रे, सो इथे n -3 उरणार. ठीक आहे. आणि इथे -1 जर कॉमन काढलं तर n -3. ओके, सो इथे बघा n -3 अँड 3n -1. सो देअर फॉर nची व्हॅल्यू इथे 3 और nची व्हॅल्यू 1/3 येत आहे. ठीक आहे. तर आपल्याला इंटिजर व्हॅल्यू विचारले. सो करेक्ट आन्सर इज 3. ओके, नेक्स्ट क्वेश्चन. आता नेक्स्ट क्वेश्चनमध्ये बघा 3 वेक्टर्स OP, OQ, OR each of magnitude A are acting as shown in figure. The resultant of 3 vector is A under root of x. The value of x is. ठीक आहे. आता हा बघा आपल्याकडे एक वेक्टर आहे, त्याचं मॅग्निट्यूड आपल्याला ए दिलं आहे रे. ठीक आहे. हा दुसरा वेक्टर आहे, याचंसुद्धा मॅग्निट्यूड ए आहे. आणि हा तिसरा वेक्टर आहे, याचंसुद्धा मॅग्निट्यूड जे आहे रे ते ए आहे. तिसरा वेक्टर 45 अँगल बनवत आहे. ठीक आहे. आता आपण जर सपोज याला रिझॉल्व केलं
ठीक आहे. ह्या वेक्टरला जर रिझॉल्व केलं तर हा काय बनेल, ए कॉस 45 म्हणजे कॉस 45 1/√2 म्हणजे ए बाय अंडर रूट 2, आणि याचा हा कंपोनंटसुद्धा काय येणार, ए बाय अंडर रूट 2. ठीक आहे. आता पहिले याला आपण वेक्टर फॉर्ममध्ये लिहू रे. तर हा जो कंपोनंट आहे बघा, एक्स कंपोनंट. ओके. सो एक्स कंपोनंट काय बनेल, ए प्लस ए बाय अंडर रूट 2 आय कॅप. ओके, म्हणजे अंडर रूट 2 ए प्लस ए बाय अंडर रूट 2 आय कॅप. तर इथे ए कॉमन काढून सुद्धा आपण अंडर रूट 2 प्लस 1 डिवाइड बाय अंडर रूट 2 आय कॅप. ठीक आहे. सिमिलरली हा जे कॅप कंपोनंट पण लिहू. सो इट विल बिकम ए मायनस ए बाय अंडर रूट 2 जे कॅप. बरोबर. सो देअर फोर अंडर रूट 2 ए मायनस ए डिवायडेड बाय अंडर रूट 2 जे कॅप. सो दिस इज अंडर रूट 2 -1 इंटू ए डिवायडेड बाय अंडर रूट 2 जे कॅप. ठीक आहे. तर याला जर आपल्याला वेक्टर फॉर्ममध्ये लिहायचं असेल, ठीक आहे, सो वेक्टर फॉर्ममध्ये ए वेक्टर विच इज इक्वल्स टू काय लिहू शकतो, दिस इज ए इन ब्रॅकेट अंडर रूट 2 प्लस 1 डिवाइड बाय अंडर रूट 2 आय कॅप. ठीक आहे. प्लस दिस इज वॉट, अंडर रूट 2 -1 डिवाइड बाय अंडर रूट 2 ए जे कॅप. राईट. सो दिस इज द इक्वेशन. आता बघा, द रिझल्टंट ऑफ 3 वेक्टर इज दिस. यांचं रिझल्टंट आपल्याला गिवन आहे, म्हणजे काय, याचं जे मॅग्निट्यूड जे आहे रे, विच इज ए अंडर रूट ऑफ एक्स. ओके. तर याचं मॅग्निट्यूड कसं काढणार आपण, अंडर रूट ऑफ दिस इज ए स्क्वेअर √3 प्लस 1 डिवायडेड बाय √2 याचा होल स्क्वेअर प्लस ए स्क्वेअर दिस इज √2 -1 डिवाइड बाय अंडर रूट 2 याचा होल स्क्वेअर. ओके. सो इफ वी सॉल्व दिस इक्वेशन, तर हे काय बनेल, ए स्क्वेअर याला एला बाहेर काढून टाकतो. ठीक आहे. सो अंडर रूट ऑफ दिस इज √3 स्क्वेअर √2, सॉरी ते √2 आहे. तर इथे 2 प्लस 1 प्लस 2 डिवाइड बाय अंडर रूट 2. राईट. प्लस इथे काय, इथे 2 प्लस 1 -2 डिवाइड बाय अंडर रूट 2. ओके. सो this will become a under root of this is 5 अंडर रूट 2, right, plus 1 by अंडर रूट 2. So this is a under root of 6 by अंडर रूट 2, right. ओके. याचा ओके अंडर रूट 2चा पण इथे स्क्वेअर ना, याचा स्क्वेअर राहणार इथे. राईट. तर इथे सुद्धा याचा स्क्वेअर येणार. सो ए अंडर रूट 6/2. सो दॅट इज ए अंडर रूट दिस इज 3चा. राईट. तर ए अंडर रूट x जे आहे इथे, याला आपण लिहू शकतो ए अंडर रूट 3. ओके. सो आन्सर इज वॉट, 3. ओके. इथे बघा, हे स्क्वेअर नव्हतं केलं, हे स्क्वेअर करून घ्याल. ठीक आहे. नेक्स्ट, for 3 vectors, a vector equals to this, b vector equals to this, c vector equals to this. So we have to find out this equals to 0, x ची व्हॅल्यू इथे फाइंड आउट करायची आहे. ठीक आहे. सो पहिले आपण बी क्रॉस सी फाइंड आउट करून घेऊ रे. बी क्रॉस सी कसं काढणार, डिटर्मिनंट. ठीक आहे. इथे आय कॅप, जे कॅप, के कॅप. ठीक आहे. इथे येणार बी, दॅट इज -1 4 प्लस 3, आणि इथे येणार -8 -1 प्लस 3. ओके. आता याला सॉल्व करू बघा. दिस इज आय कॅप. सो दिस इज 12 -3 दॅट इज 3. ओके. मायनस जे कॅप, दिस इज -3 मायनस प्लस 24. ओके. आणि इथे येणार प्लस के कॅप, दिस इज 1 आणि प्लस 32. राईट. सो दिस विल बिकम 15 आय कॅप and this is minus 21 j cap and this is plus 33 k cap. तर हा आपला वेक्टर झाला रे, बी क्रॉस सी. राईट. दिस इज बी क्रॉस सी वेक्टर. ओके. आता इथे आपल्याला याचा डॉट प्रोडक्ट घ्यायचा आहे ए वेक्टरसोबत. ओके. म्हणजे ए वेक्टर काय बघा, -x आय कॅप -6 जे कॅप -2 के कॅप. ओके. आणि बी क्रॉस सी जो आपण फाइंड आउट केला आहे, दॅट इज 15 आय कॅप -21 जे कॅप
प्लस 33 के कॅप, बरोबर. ओके, आणि इक्वल्स टू 0 आपल्याला गिवन आहे, राईट. सो -x -15 -15x -6 -21, so this is plus 1 to 6, right. 126 -2 minus plus this, so this is -66 is equals to what, 0. ओके, सो देअरफॉर इथनं एक्सची व्हॅल्यू तुम्ही फाइंड आउट करू शकता. -15x प्लस दिस विल बिकम 60 is equals to 0. So therefore x equals to 60 divided by 15, so that is 4, right. So 4 is the correct answer. Next question. A particle move in xy plane under the influence of force F such that its linear momentum is given as this. If k is the constant, the angle between फोर्स वेक्टर अँड मोमेंटम वेक्टर इज. ठीक आहे, तर इथे बघा आपल्याला रिलेशन माहिती असलं पाहिजे फोर्स आणि मोमेंटमचा. फोर्स इज इक्वल्स टू रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम dp/dt. ठीक आहे, तर आपल्याला पी वेक्टर इथे गिवन आहे विच इज कॉस के टी आय कॅप मायनस साइन के टी जे कॅप. ठीक आहे, सो इथे जर मला फोर्स वेक्टर फाइंड आउट करायचं असेल, ठीक आहे, तर याला डिफरन्शिएट करावं लागेल d/dt. So this is cos kt I cap minus sin kt j cap. ठीक आहे, सो कॉसचं डिफरन्सिएशन येणार मायनस साइन के टाइम्स टी इंटू के आय कॅप, बरोबर. आणि साईनचं डिफरन्सिएशन येणार कॉस, सो दिस इज मायनस कॉस के टी इंटू के जे कॅप, बरोबर. हा झाला आपला फोर्स वेक्टर. ओके, दिस इज अवर फोर्स वेक्टर. सो आता आपल्याला अँगल विचारलाय, बरोबर. तर इथे आपण कसं काढणार आहे, एफ डॉट पी जर केला, डॉट प्रोडक्ट जर घेतला, सो दिस इज वॉट मॅग्निट्यूड ऑफ एफ इंटू मॅग्निट्यूड ऑफ पी इंटू कॉस थिटा. ठीक आहे, सो एफ वेक्टर काय विच इज दिस, दॅट इज मायनस साइन के टी इंटू के आय कॅप मायनस कॉस के टी इंटू के जे कॅप. ठीक आहे, आणि पी वेक्टर काय, इट इज कॉस के टी आय कॅप मायनस साइन के टी जे कॅप. ठीक आहे, तर आता इथे डॉट प्रोडक्ट जर आपण घेतला, सो दिस इज मायनस साइन के टी इंटू के इंटू cos kt, right, and this is minus minus will become plus, so this is plus cos kt into k into sin kt, बरोबर. तर इथे बघा रे, हे कॅन्सल आउट होत आहे. ओके, सो 0 इक्वल्स टू काय होतं इथे बघा, मॅग्निट्यूड ऑफ फोर्स वेक्टर इंटू मॅग्निट्यूड ऑफ मोमेंटम इंटू कॉस थिटा, म्हणजे कॉस थिटाची व्हॅल्यू किती, कॉस थिटाची व्हॅल्यू 0, सो देअरफॉर थिटाची व्हॅल्यू किती रे, π/2. So option C is correct here. Next, the angle between q vector and the resultant of this. ठीक आहे, आता याचं रिझल्टंट आपण फाइंड आउट करून घेऊ. रिझल्टंट इज 2q वेक्टर प्लस 2p वेक्टर, ओके, प्लस 2q वेक्टर मायनस 2p वेक्टर. याचं जर रिझल्टंट आपण फाइंड आउट केलं वेक्टर फॉर्ममध्ये, सो दिस प्लस दिस इट विल बिकम 4q अँड दिस इट विल बिकम 0. ठीक आहे, तर रिझल्टंट वेक्टर जे आहे ते आपलं काय येतं, 4 टाइम्स क्यू वेक्टर, म्हणजे रिझल्टंट वेक्टरची डायरेक्शन इज नथिंग बट द डायरेक्शन ऑफ क्यू वेक्टर. आणि आपल्याला अँगल फाइंड आउट करायचं आहे क्यू वेक्टर आणि हा रिझल्टंट, म्हणजे दोन्ही वेक्टर सेमच डायरेक्शनमध्ये असेल तर अँगल किती असणार रे, 0. ठीक आहे, बघा किती सिम्पल क्वेश्चन होता. नेक्स्ट, two forces F1 and F2 are acting on a body. One force has magnitude thrice that of the other and the resultant of two forces is equal to the force of larger magnitude, the angle between F1 and F2. आता जी कंडिशन्स आपल्याला गिवन आहे बघा, त्याच्यावरून आपल्याला इक्वेशन बनवावं लागेल. ओके, मी कन्सिडर करतो की F1 इज द लार्जर फोर्स. ओके, F1 इज द लार्जर फोर्स. तर इथे काय कंडिशन दिली आहे, the resultant of two forces is equals to the force of one force. Okay, so F1चं जे मॅग्निट्यूड आहे इट इज थ्राईस ऑफ
3 times magnitude of F2 force. This condition is given, right? आणि जो रिझल्टंट फोर्स आहे, दॅट विल बी इक्वल्स टू मॅग्निट्यूड ऑफ लार्जर फोर्स, आणि लार्जर फोर्स आपण इथे F1 घेतलाय. ठीक आहे. सो एफ रिझल्टंट विल बी इक्वल्स टू काय येणार आहे, इट इज F1 स्क्वेअर प्लस F2 स्क्वेअर प्लस 2 टाइम्स F1 F2 कॉस थिटा. ठीक आहे, हे इक्वेशन येणार. आता रिझल्टंट विल बी इक्वल्स टू व्हॉट दिस F1 ना, तर इथे F1 लिहितो, आणि F1ची व्हॅल्यू बघा किती आहे, 3 टाइम्स F2. ओके, सो F1ची व्हॅल्यू सॉरी हे अंडर रूटमध्ये येणार आहे, राईट. सो दिस इज F1 विल बी इक्वल्स टू अंडर रूट ऑफ F1ची व्हॅल्यू किती, 9 F2 स्क्वेअर येणार प्लस F2 स्क्वेअर प्लस 2 टाइम्स this is F1 is 3, so it will become 6 F2 square cos theta. ठीक आहे, आणि F1ची व्हॅल्यू याला जर इकडे स्क्वेअर केलं रे आपण, तर दिस इज रिझल्टंट इक्वल्स टू F1 आणि F1 इक्वल्स टू 3 टाइम्स F2 म्हणजे 9 F2 स्क्वेअर. ठीक आहे, विच इज इक्वल्स टू 9 F2 स्क्वेअर प्लस F2 स्क्वेअर प्लस 6 F2 स्क्वेअर cos theta. Okay, so this and this will get cancelled, minus F2 square which is equals to 6 F2 square cos theta, right? So F2 square cancel रे. So cos theta ची जी व्हॅल्यू येते that is -1/6. So therefore इथे बघा cos inverse theta ची जी व्हॅल्यू आहे that is cos inverse -1/6, आणि आपल्याला मॅग्निट्यूड विचारलंय. सो दिस इज वॉट रे, 6 इज करेक्ट आन्सर हियर. ठीक आहे. नेक्स्ट, if two vectors A and B having equal magnitude R are inclined at an angle theta, then आपल्याला एक कंडिशन्स दिलंय आणि विचारलंय कुठला ऑप्शन करेक्ट आहे ते. ठीक आहे, आता दोन वेक्टर आहे, दोघांचं मॅग्निट्यूड इक्वल आहे, राईट. सो मॅग्निट्यूड ऑफ ए वेक्टर प्लस बी वेक्टर हे जर फाइंड आउट करायचं असेल तर आपण हा फॉर्म्युला यूज करणार, दॅट इज ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर प्लस 2ab कॉस थिटा. ठीक आहे, आणि दोघांचं मॅग्निट्यूड इक्वल आहे विच इज इक्वल्स टू आर, म्हणजे आपण लिहू शकतो दिस इज आर स्क्वेअर प्लस 2 टाइम्स आर स्क्वेअर इंटू कॉस थिटा. ठीक आहे, सो इट विल बिकम अंडर रूट ऑफ 2r स्क्वेअर प्लस 2r स्क्वेअर कॉस थिटा. सो 2r स्क्वेअर जर कॉमन काढलं रे तर इथे 1 प्लस कॉस थिटा येणार. ओके, सो दिस इज अंडर रूट ऑफ 2r स्क्वेअर, 1 प्लस कॉस थिटा इज इट इज 2 टाइम्स कॉस स्क्वेअर थिटा बाय 2. ठीक आहे, हा फॉर्म्युला लक्षात ठेवा. 1 प्लस कॉस थिटाचा फॉर्म्युला काय, इट इज 2 टाइम्स कॉस स्क्वेअर थिटा बाय 2. ठीक आहे, सो इट विल बिकम अंडर रूट ऑफ 4r स्क्वेअर कॉस स्क्वेअर थिटा बाय 2. देअरफोर इट विल बी इक्वल्स टू 2r cos theta by 2, right? 2 times r cos theta by 2. So option C is correct here. Okay, next, a vector has magnitude same as that of this and is parallel to this vector. The x and y component of this vector in the first quadrant are x and 3 respectively, where the x is. Okay, तर एक वेक्टर आहे, ओके, त्याचं जे मॅग्निट्यूड आहे दॅट विल बी इक्वल्स टू, लेट्स से एक अननोन वेक्टर आर आहे. ओके, याचं जे मॅग्निट्यूड आहे दॅट विल बी इक्वल्स टू मॅग्निट्यूड ऑफ ए वेक्टर. तर मॅग्निट्यूड ऑफ ए वेक्टर काढून घेऊ पहिले. इट इज 3 स्क्वेअर प्लस 4 स्क्वेअर, वी नो दॅट इट इज 5. ठीक आहे, सो त्याचा मॅग्निट्यूड आला. आणि काय म्हटलं, इट्स पॅरलल टू बी वेक्टर. पॅरलल टू बी वेक्टर जर असेल म्हणजे डायरेक्शन काय असली पाहिजे, सेम. ठीक आहे, आणि डायरेक्शन जर सेम असेल तर आपल्याला याच्या बी कॅपनी मल्टिप्लाय करावं लागेल, right, because b cap is nothing but unit vector which will tell us the direction of this. Okay, तर आपण r वेक्टरला असं लिहू शकतो रे, मॅग्निट्यूड जे आपण फाइंड आउट केलं 5 आणि जे डायरेक्शन असणार दॅट विल बी इक्वल्स टू बी कॅप. ठीक आहे, तर बी कॅप इथे फाइंड आउट करू. आता बी कॅप इज इक्वल्स टू व्हॉट, इट इज 4i कॅप प्लस 3j कॅप डिवायडेड बाय मॅग्निट्यूड ऑफ दिस दॅट इज 4 स्क्वेअर प्लस 3 स्क्वेअर, राईट. सो दिस इज 4i कॅप प्लस 3j कॅप डिवायडेड बाय इट इज 5, राईट. हा झाला बी कॅप आपला. आता बी कॅपची व्हॅल्यू जर इथे ठेवली तर रिझल्टंट वेक्टर बघा, इट इज 5, बी कॅप इज 4i कॅप प्लस 3j कॅप
divided by 5. 5 will get cancelled. Okay, so r vector we are getting here, that is 4i cap plus 3j cap. ओके, हा झाला आपला आर वेक्टर. आता क्वेश्चनमध्ये आपल्याला विचारलंय where x and y component of this vector in the first quadrant are x and 3. ओके, तर हे जे x ची व्हॅल्यू आहे विच इज नथिंग बट वॉट रे 4, राईट. x कंपोनंट विचारलं आपल्याला विच इज 4. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन. A vector in xy plane makes an angle 30 degree with y-axis. The magnitude of y component of a vector is 2 root 3. The magnitude of x component of vector is. ठीक आहे, कन्सिडर करा एक वेक्टर आहे a vector which is making an angle 30 degree with vertical. ओके, सो आपल्याला याचा हा कंपोनंट फाइंड आउट करायचा आहे. ठीक आहे, आणि याचं मॅग्निट्यूड म्हणजे हा जो कंपोनंट येणार दॅट इज ए कॉस 30 आणि हा येणार रे ए साईन 30. आपल्याला ए साईन 30ची व्हॅल्यू फाइंड आउट करायची, बट त्याच्यासाठी आपल्याला ए लागेल. ठीक आहे, तर इथे बघा द मॅग्निट्यूड ऑफ वाय कंपोनंट ऑफ वेक्टर इज दिस, म्हणजे ए कॉस 30ची व्हॅल्यू आपल्याला दिली आहे विच इज 2 रूट 3 आणि कॉस 30 इज वॉट रे रूट 3/2 विच इज इक्वल्स टू 2 रूट 3. दिस कॅन्सल. सो देअरफॉर ए ची व्हॅल्यू आली इथे 4. ठीक आहे, आता हे फक्त ह्या इक्वेशनमध्ये पुट करून टाका. ए साईन 30 फाइंड आउट करायचं आहे म्हणजे 4 साईन 30ची व्हॅल्यू किती 1/2. सो दिस इज 2 इज करेक्ट आन्सर. ऑप्शन सी इज करेक्ट हिअर. नेक्स्ट, 3 forces F1, F2, F3 are acting on a particle of mass 5 kg. The force F2 and F3 are applied perpendicular so that particle remain at rest. If F1 is removed, then the x. ओके, तर इथे एक पार्टिकल कन्सिडर करू ज्याचं मास आहे रे 5 kg. ठीक आहे, आता याच्यावर मास द फोर्सेस F2 and F3. ठीक आहे, हा जर मी F2 कन्सिडर केला, हा जर F3 कन्सिडर केला, दोन्ही पण फोर्सेस कसे परपेंडिक्युलर. ठीक आहे, आता पार्टिकल जर रेस्टला ठेवायचा असेल तर F1चा जो फोर्स आहे तो आपल्याला असा लावा लागणार, राईट. आणि F1 फोर्स किती आहे 10 न्यूटन. F2 फोर्स किती आहे इट इज 8 न्यूटन. F3 फोर्स किती आहे 6 न्यूटन. ठीक आहे, आता जर हा पार्टिकल बघा रेस्टला असेल, हा पार्टिकल जर रेस्टला असेल तर याचं जे रिझल्टंट येईल, या दोन फोर्सेसचं जे रिझल्टंट येईल दॅट मस्ट बी इक्वल्स टू 10 न्यूटन. ठीक आहे, म्हणजे या दोन फोर्सेसचं जे रिझल्टंट आहे एफ आर दॅट मस्ट बी इक्वल्स टू 10 न्यूटन, तरच हा पार्टिकल रेस्टला राहू शकतो. ठीक आहे, आता इफ F1 इज रिमूव्ह देन ॲक्सेलरेशन ऑफ पार्टिकल. आता F1 हा फोर्स जर आपण रिमूव्ह केला रे इथनं काढला, तर हा जो पार्टिकल आहे हा पुढे जाणार कितीच्या फोर्सने 10 न्यूटनच्या फोर्सने. ह्या दोघांचा रिझल्टंट आहे ना. सो देअरफॉर एफ इज इक्वल्स टू वॉट मास इंटू ॲक्सेलरेशन. 10 इक्वल्स टू मास किती दिला आहे 5, ॲक्सेलरेशन ए. देअरफॉर ए इज वॉट रे 2 मीटर पर सेकंड स्क्वेअर. राईट, सो ऑप्शन डी इज करेक्ट हिअर. नेक्स्ट, when a vector this is subtracted from b vector it gives a vector equals to 2j cap, then the magnitude of vector b will be. Okay, so b vector minus this, that is 2i cap plus 3j cap plus 2k cap is equals to काय म्हटलं it gives 2j cap, right. it gives 2j cap अशी काहीतरी कंडिशन आपल्याला गिवन आहे. सो b vector equals to काय येणार इट इज 2j cap आणि हे इकडे जाऊन प्लस होणार 2i cap plus 3j cap plus 2k cap, right. So therefore 2j cap 3j cap, so it will become 5. So it is 2i cap plus 5j cap plus 2k cap. This is the b vector. आपल्याला इथे मॅग्निट्यूड विचारला आहे, याचं मॅग्निट्यूड कसं काढणार बी वेक्टरचं रे अंडर रूट ऑफ 2 स्क्वेअर दॅट इज 4 प्लस 25 प्लस 4, राईट. सो दिस इज अंडर रूट ऑफ 33. Okay, so option D is correct here. Right, next, two forces having magnitude A and A/2 are perpendicular to each other. The magnitude of their resultant is. दोन फोर्सेस आहे परपेंडिक्युलर आहे. परपेंडिक्युलर जर आहे तर थीटाची व्हॅल्यू इथे किती 90 डिग्री. ओके, तर रिझल्टंट जो आपल्याला फाइंड आउट करायचा आहे विच इज ए स्क्वेअर, दुसरा फोर्स काय A/2चा स्क्वेअर प्लस 2 टाइम्स ए इंटू A/2 इंटू कॉस 90. कॉस 90ची व्हॅल्यू 0 म्हणजे हे टर्म तर गेली रे. So resultant is a square plus a square by 4 which is 5a square by 4. So this is under root 5a/2. Okay, so this is our resultant. म्हणजे option B is correct here.
Okay, next, if p vector and q vector are given, then the unit vector in the direction of p क्रॉस q is, ठीक आहे, विच इज दिस. आणि आपल्याला x ची व्हॅल्यू फाइंड आउट करायची आहे. तर आपल्याला युनिट वेक्टर फाइंड आउट करावं लागेल पी क्रॉस क्यूचा. तर युनिट वेक्टर कसा काढणार बघा, पी क्रॉस क्यू याचा जो रिझल्टंट येणार समथिंग आर, ठीक आहे. सो याचा युनिट वेक्टर जर काढायचं असेल, लेट से इट इज डिनोटेड बाय एन कॅप विच इज वेक्टर अपॉन मॅग्निट्यूड ऑफ पी क्रॉस क्यू, ठीक आहे. तर सर्वात आधी तर आपल्याला बघा रे पी क्रॉस क्यूची व्हॅल्यू फाइंड आउट करावं लागेल, ठीक आहे. सो पी क्रॉस क्यू हा जो वेक्टर आहे हा फाइंड आउट करावा लागेल डिटर्मिनंट मेथडने, दॅट इज आय कॅप, जे कॅप, के कॅप, ठीक आहे. इथे काय येणार, पी दॅट इज 3√3 2 आणि क्यू दॅट इज 4√3, दिस इज 2.5, ठीक आहे. आता याला सॉल्व करू. दिस इज आय कॅप 2.5√3 मायनस 2√3, ठीक आहे, मायनस जे कॅप दिस इज 3 म्हणजे 7.5 मायनस 8, ओके, प्लस के कॅप दिस इज 3√3 मायनस 4√3, ओके. असं काहीतरी वेक्टर आपल्याला मिळेल. तर याला जर फर्दर आपण सॉल्व केलं पी क्रॉस क्यू, सो दिस इज 0.5√3 आय कॅप, बरोबर, आणि हा बनेल प्लस 0.5 जे कॅप, राईट, अँड दिस विल बिकम मायनस √3 के कॅप, ठीक आहे. तर हा झाला आपला पी क्रॉस क्यू वेक्टर. आपल्याला युनिट वेक्टर म्हणजे याचं मॅग्निट्यूडसुद्धा काढावं लागेल. तर याचं मॅग्निट्यूड पी क्रॉस क्यूचं जे मॅग्निट्यूड येणार आहे अंडर रूट ऑफ दिस इज 0.5, जे याला असं लिहू शकतो बघा, √3/2 चा स्क्वेअर प्लस 1/2 स्क्वेअर प्लस √3 स्क्वेअर, ठीक आहे. सो दिस इज अंडर रूट ऑफ दिस इज 3/4 प्लस 1/4, दिस इज प्लस 3, सो दिस इज दॅट इज 1 + 3 दॅट इज 2, ठीक आहे. याचं मॅग्निट्यूड जे येतं ते 2 येत आहे, ओके. सो हा जो वेक्टर आहे आता याला आपण असं लिहू शकतो √3/2 आय कॅप प्लस 1/2 जे कॅप आणि मायनस √3 के कॅप, दिस होल डिवायडेड बाय 2, ठीक आहे. तर इथे जे आपल्याला गिवन आहे बघा, √3 आय कॅप प्लस जे कॅप मायनस 2 के कॅप, म्हणजे 2नी इथे मल्टिप्लाय डिवाइड जर केलं रे आपण, ओके. सो इथे 2नी जर मल्टिप्लाय डिवाइड केलं, सो इट विल बिकम 1/4 येऊन जाणार, राईट. हे 2 इथे कॅन्सल, इथे पण 2 कॅन्सल होणार, इथे 2 येणार, म्हणजे √3 आय कॅप प्लस जे कॅप मायनस 2√3 के कॅप डिवायडेड बाय 2 to 4 बनेल, बरोबर. सो आता बघा ह्या फॉर्ममध्ये आलं आहे आपलं. आणि 1/x म्हणजे काय, 1/x म्हणजे 1/4, राईट. सो एक्सची व्हॅल्यू इथे काय येणार रे, 4. सो ऑप्शन बी इज करेक्ट हिअर. नेक्स्ट, if two vectors p and q are perpendicular to each other then the value of m is. आता परपेंडिक्युलर आहे म्हटल्यावर दोघांचं डॉट प्रोडक्ट जे आहे ते काय असणार, 0 असेल, ठीक आहे. सो इट इज आय कॅप प्लस 2m जे कॅप प्लस m के कॅप, ओके, into q is what, it is 4i cap minus 2j cap plus m k cap equals to what is 0. So this is याला सॉल्व करू, that is 4, this is minus 4m and this is plus m square is equals to 0. Therefore m square minus 4m plus 4 is equals to 0. आता याला सॉल्व करावं लागेल रे. 4, it is minus 2 into minus 2, so this is m square minus 2m minus 2m plus 4 equals to 0. इथे जर m कॉमन काढला, सो इट इज m minus 2, आणि इथे 2 जर कॉमन काढलं -2, सो इट इज m minus 2, ओके. तर इथनं आपल्याला दिसतंय रे की m ची जी व्हॅल्यू येत आहे विच इज 2. सो ऑप्शन बी इज करेक्ट हिअर, ओके. नेक्स्ट, vectors vector this and this are perpendicular to each other when, okay, the ratio of, okay. तर आता हे दोन वेक्टर परपेंडिक्युलर आहे म्हणजे यांचा जो डॉट प्रोडक्ट आहे, ओके, बी जे कॅप प्लस के कॅप दॅट इज 2 आय कॅप मायनस 3 जे कॅप प्लस 4
के कॅप यांचा डॉट प्रोडक्ट आहे 0. ठीक आहे, तर इथनं एक इक्वेशन आपण फाइंड आउट करू. दिस इज 2a मायनस 3b प्लस 4 इज इक्वल्स टू 0. ठीक आहे, हे झालं एक इक्वेशन. दुसरं इक्वेशन आपल्याला गिवन आहे 3a प्लस 2b मायनस 7 इज इक्वल्स टू 0. बरोबर, हे आपलं दुसरं इक्वेशन आहे. ठीक आहे, तर फर्स्ट इक्वेशनला आपण मल्टिप्लाय करू 3नी. ओके, सो दिस विल बिकम 6a मायनस 9b प्लस 12 इक्वल्स टू 0. आणि सेकंड इक्वेशनला आपण मल्टिप्लाय करू 2नी. तर हे काय बनेल 6a, दिस इज प्लस 4b अँड दिस इज मायनस 14 इक्वल्स टू 0. ठीक आहे, आता याला जर सबट्रॅक्ट केलं रे, ठीक आहे, तर हे काय बनणार, हे कॅन्सल होणार. अँड दिस इज वॉट 9. ओके, मायनस 13b आणि हे बनेल रे प्लस 26 इक्वल्स टू 0. देअर फॉर मायनस 13b इज इक्वल्स टू मायनस 26. सो बीची व्हॅल्यू जी येत आहे इथे 2 येत आहे. आता हे बीची व्हॅल्यू पहिल्या इक्वेशनमध्ये पुट करू. सो दिस इज 2a मायनस 3b म्हणजे 6. ओके, प्लस 4 इज इक्वल्स टू 0. सो 2a मायनस 2 इज इक्वल्स टू 0. देअर फॉर एची व्हॅल्यू इथे काय येते रे 1. सो a अपॉन b विच इज इक्वल्स टू 1/2. सो इथे बघा x अपॉन 2 दिला आहे, म्हणजे एक्सची व्हॅल्यू काय येते इथे 1 येत आहे. ठीक आहे, ओके. सो नेक्स्ट क्वेश्चन. सो if projection of this on this is 0, the value of alpha is. ठीक आहे, तर सपोज कन्सिडर करा हा एक वेक्टर आहे a, हा एक दुसरा वेक्टर आहे b. ठीक आहे, हा जर अँगल थीटा आहे तर याचं प्रोजेक्शन इथे येणार a cos थीटा. बरोबर, बट यांनी काय म्हटलं आहे, ह्या वेक्टरचं प्रोजेक्शन ह्या वेक्टरवर 0 आहे. आणि हे कधी होणार आहे, जेव्हा हा सपोज बी वेक्टर असेल आणि हा ए वेक्टर असेल, जेव्हा दोन्ही परपेंडिक्युलर असेल तर याचं प्रोजेक्शन याच्यावर तर 0 येणार. इट मीन्स हे दोन्ही वेक्टर काय परपेंडिक्युलर टू इच अदर. आणि जर परपेंडिक्युलर असेल त्यांचा डॉट प्रोडक्ट असेल 0. सो दिस इज 2i कॅप प्लस 4j कॅप मायनस 2k कॅप डॉट i कॅप प्लस 2j कॅप प्लस अल्फा k कॅप इज इक्वल्स टू 0. So this is 2 plus 8 minus 2 alpha equals to 0. This is 10 minus 2 alpha equals to 0. Therefore alpha ची जी value येणार आहे which is 5. Okay, so 5 is correct answer here. Next question. If a vector and b vector, the magnitude of component of a vector along the b vector. Okay, so suppose this is a vector and this is b vector. ओके, विच इज इन्क्लाइन ॲट सम अँगल थीटा. आता एचा जो कंपोनंट आहे अलॉंग बी तो काय येणार, ए कॉस थीटा येणार. राईट, ए कॉस थीटा. आणि आपल्याला काय विचारलं, मॅग्निट्यूड ऑफ कंपोनंट ऑफ ए अलॉंग बी म्हणजे कशाची व्हॅल्यू फाइंड आउट करायची रे, ए कॉस थीटाची व्हॅल्यू फाइंड आउट करायची आहे, ए कॉस थीटा. ठीक आहे, सो यांचा जर आपण डॉट प्रोडक्ट घेतला ए वेक्टर डॉट बी वेक्टर विच इज इक्वल्स टू ए बी कॉस थीटा. देअर फॉर ए कॉस थीटा इक्वल्स टू काय बनेल, ए वेक्टर डॉट बी वेक्टर डिवायडेड बाय बी. ठीक आहे, तर दोघांचा पहिले डॉट प्रोडक्ट दॅट इज 2i कॅप प्लस 3j कॅप मायनस k कॅप डॉट इट इज i कॅप प्लस 2j कॅप प्लस 2k कॅप. ओके, डिवायडेड बाय बी म्हणजे इथे मॅग्निट्यूड घ्यावं लागेल याचं मॅग्निट्यूड किती येणार 1 स्क्वेअर प्लस 4 प्लस 4 म्हणजे 3 येऊन जाईल हे तर. ओके, विच इज ए कॉस थीटा. ठीक आहे, याला जर सॉल्व केलं दिस इज 2 प्लस 6 आणि मायनस 2 डिवायडेड बाय 3. राईट, सो दिस इज 6/3 म्हणजेच काय रे 2. ठीक आहे, सो 2 इज व्हॉट, 2 इज द कंपोनंट ऑफ मॅग्निट्यूड ऑफ कंपोनंट ऑफ ए अलॉंग बी. सो करेक्ट आन्सर इज 2. नेक्स्ट क्वेश्चन. 2 वेक्टर्स ए अँड बी हॅव इक्वल मॅग्निट्यूड. दोघांचं मॅग्निट्यूड बघा सेम आहे. and if magnitude of this is equals to 2 times of this. ठीक आहे, magnitude of a plus b is equals to 2 times magnitude of a vector minus b vector. ठीक आहे, आणि आपल्याला फाइंड आउट करायचं आहे अँगल. तर इथे काय येणार a स्क्वेअर प्लस b स्क्वेअर प्लस 2ab cos थीटा. राईट, विच इज इक्वल्स टू 2 टाइम्स अंडर रूट ऑफ a स्क्वेअर प्लस b स्क्वेअर मायनस 2ab कॉस थीटा. ठीक आहे, आता बघा मॅग्निट्यूड जे आहे ए वेक्टरचं मॅग्निट्यूड बी वेक्टरचं मॅग्निट्यूड सेम आहे, तर याला मी ए लिहितो रे. तर स्क्वेअरिंग जर केलं
तर हे कॅन्सल होऊन जाईल आणि हा 4 बनून जाईल इथे. ठीक आहे. सो ए स्क्वेअर प्लस ए स्क्वेअर प्लस 2a स्क्वेअर कॉस थीटा विच इज इक्वल्स टू 4a स्क्वेअर प्लस 4a स्क्वेअर राईट मायनस 8a स्क्वेअर कॉस थीटा. बरोबर. सो a स्क्वेअर 2a स्क्वेअर प्लस 2a स्क्वेअर cos theta and it's equals to what 8a square minus 8a square cos theta. Okay, so ithe this will become 10a square cos theta which is equals to 6a square येते. तर a square cancel. cos theta ची व्हॅल्यू किती रे 6/10 म्हणजे किती 3/5. Okay, so therefore theta is what cos inverse 3/5. So option cos inverse 3/5 option A is correct here. Next question. Which of the following relation is true for two unit vector a cap and b cap making an angle theta to each other? Okay. तर इथे दोन युनिट वेक्टर आहे रे, म्हणजे ए कॅपचं मॅग्निट्यूड 1 आणि बी कॅपचं मॅग्निट्यूड 1 दोन्ही युनिट वेक्टर दिले. आता इथे बघा त्यांचं मॅग्निट्यूडचं ॲडिशन आणि सबट्रॅक्शन असं काहीतरी दिलं आहे मॉडमध्ये. ओके, तर याला कसं सॉल्व करणार? लेट्स से मॅग्निट्यूड ऑफ ए कॅप प्लस बी कॅप जर आपण पहिले फाइंड आउट केलं, हे काय येणार? एचं मॅग्निट्यूड किती 1 स्क्वेअर प्लस 1 स्क्वेअर प्लस 2 टाइम्स 1 इंटू 1 म्हणजे 1 इंटू काय रे कॉस थीटा. सो दिस इज अंडर रूट ऑफ 2 + 2 कॉस थीटा. सो 2 जर इथे कॉमन काढला 1 + कॉस थीटा अंडर रूटमध्ये. सो दिस इज अंडर रूट ऑफ 2 1 + कॉस थीटा म्हणजे कॉस स्क्वेअर 2 कॉस स्क्वेअर थीटा बाय 2. So it will become 2 into 2 4. So it is 2 cos theta by 2. This is what magnitude of a cap plus b cap. ठीक आहे. त्यानंतर आपण a cap minus b capचं मॅग्निट्यूड काढू रे. हे किती येणार बघा. दिस इज 1 स्क्वेअर दॅट इज 2 आणि हे -2 cos थीटा. ठीक आहे. सो इथनं जर 2 कॉमन काढला दॅट इज 1 - cos थीटा. 1 - cos थीटाची व्हॅल्यू असते रे, थोडं साईडला घेऊ आपण. ओके, सो 1 - cos थीटाची जी व्हॅल्यू असते दॅट इज 2 sin स्क्वेअर थीटा. ओके, सो दिस इज अंडर रूट ऑफ 2 इंटू 2 sin स्क्वेअर थीटा बाय 2. ओके, सो दिस इज इथे पण काय बनेल 2 sin थीटा बाय 2. दिस इज द मॅग्निट्यूड ऑफ ए कॅप मायनस बी कॅप. ठीक आहे. आता हे एक इक्वेशन आहे आपल्याकडे, हे दुसरं इक्वेशन आहे. सो इक्वेशन 1 डिवाइड बाय इक्वेशन 2 जर केलं रे, ए कॅप मायनस बी कॅप डिवायडेड बाय ए कॅप प्लस बी कॅप यांचं मॅग्निट्यूड. हा, सो दिस इज 2 sin थीटा बाय 2 डिवायडेड बाय 2 cos थीटा बाय 2. 2 will get cancel. So a cap minus b cap which is equals to magnitude of a cap plus b cap into tan थीटा बाय 2. ओके, तर कुठलं ऑप्शन करेक्ट दिसत आहे? tan थीटा बाय 2 ऑप्शन बी इज करेक्ट. राईट. नेक्स्ट क्वेश्चन. सो ए वेक्टर such that magnitude of this is non-zero constant, which of the following expression is true? ठीक आहे. A is a vector quantity. ठीक आहे. आता बघा ए वेक्टर डॉट ए वेक्टर जर फाइंड आउट केला सो इट इज ए इंटू कॉस थीटा येणार. ठीक आहे. आता दोघांमधला अँगल किती रे 0 असणार कारण सेमच वेक्टर आहे आणि कॉस 0ची व्हॅल्यू 1 म्हणजे हे करेक्ट आहे का? नाही. ठीक आहे. त्यानंतर क्रॉस प्रोडक्ट बरोबर ए क्रॉस बी. सो दिस इज ए इंटू साइन थीटा. आता इथे दोघांमधला अँगल 0 आहे आणि साइन 0ची व्हॅल्यू किती 0 म्हणजे ए क्रॉस एची व्हॅल्यू किती येते 0. तर इथे बघा ऑप्शन सी इज करेक्ट. तर आय होप गाईज तुम्हाला हे सर्व प्रश्न समजले. 2025 to 2022 पर्यंतचे पूर्ण क्वेश्चन्स वेक्टरचे झाले. याच्या नेक्स्ट पार्टमध्ये 2021 टू पूर्ण क्वेश्चन्स जे पण पहिल्यापासून आले आहेत ते पूर्ण आपण कंप्लीट करू. ठीक आहे. थँक्यू गाईज.